गोवा साखळीमध्ये आमचा होता मेडिकल कॅम्प. कॅम्प झाल्यावर जाता जाता आम्ही या मंदिरात गेलो. रुद्रेश्वर देवस्थान, हरवळे साखळी, गोवा. तिकडे इतकं छान वाटलं सांगू तुम्हाला. तिकडची शांतता, तिकडची स्वच्छता, वाव. मग आम्ही या मंदिराला एक फेरा मारला आणि जायला निघालो. बाजूलाच आहे हरवळे वॉटरफॉल. तिकडचा तो थंड वारा, त्या वॉटरफॉलचा तो साऊंड, म्हणजे मेडिकल कॅम्पला नाही, अगदी टूरलाच गेल्यासारखं वाटलं. एक तर मंदिर आणि दुसरा म्हणजे वॉटरफॉल, म्हणजे शांततेत अगदी कमाल घडून आणली. वाव.